आपले AC इन्स्टॉलेशनसाठी आले आहेत ना, तर स्टँड आणायला चाललो. ठीक आहे. स्टँड आणले. ACचे 2 टनचे एकदम हेवी स्टँड आहेत. आणि काय काय सामान लागलं ते पण लागतं ना. व्हाईट सिमेंट लागलं, पिन वायर लागलं ना त्याला फिट करायला, आणि सर्व फिटिंग झाली. AC बोललं की बाबा सामान पण किती लागते बघ ते. आता हेच सामान 2000चं आहे. होय ना. हो, त्याचं साईडचं सामान. स्टँड हेवी घ्यायला लागला ना, तर आलो वरती देऊन. ठीक आहे. नमस्ते सर्वांना. आणि सर्वांना इकडे गुड न्यूज आहे. आपले जे गेस्ट येणार त्यांच्यासाठी तर एकदम चांगली गुड न्यूज आहे. तर तुम्ही इकडे बघू शकता आपला AC इन्स्टॉलेशन झालेला आहे आणि आवाज येतो बघा. आणि जे मी तुम्हाला सांगितलं होतं की मी हा दरवाजा बंद ठेवणार, तर बंद ठेवणंच गरजेचं आहे. कारण कूलिंग आतमध्ये आता किती झाली आहे ना. चालू करून आम्ही 20 मिनिट्स ठेवलेलं आहे. आता जरा खाली बघूया आपण, जरा पाय लावून किंवा हात लावून. ओके, आतमध्ये थंड आहे, इकडून जरा कूलिंग थोडीशी पास होते. तर इकडे आम्ही बंद कोणत्याही प्रकारे ACचे जे पडदे असतात ना प्लास्टिकचे, ते लावणं किंवा दुसऱ्या प्रकारे आपण चेक करूया. आता मी तुम्हाला एक्सपिरियन्स देतो की ACच्या रूममध्ये आतमध्ये कसं वाटतं. तर हे आपण गेलो AC रूममध्ये आतमध्ये, आणि हा पटकन आपण दरवाजा बंद करूया. तर आपण लावूया लाईट, आणि ही वाली लाईट. ओके, तर मी आता AC रूममध्ये आलो आहे, आपले AC गोल्डन रूममध्ये. तुम्ही इकडे बघू शकता. आणि त्यासोबतच मला तुम्हाला अजून एक दाखवायचं आहे. इकडे आपले AC तर लागलाच आहे, तर बघू शकता. आणि ACच्या खालोखाली बघा तुम्हाला मिररसुद्धा दिसेल. लाईट लावूया आपण, लाईट लावलेलीच आहे. तर इकडे आपला मिरर वर्क पण झालेला आहे एकदम प्रॉपर बघा. म्हणजे आरसाही एकदम लागलेला आहे व्यवस्थित, आणि आपला AC ही चालू आहे. आता इथे बघा, हा आपला ACचा रिमोट असेल तरच हा AC ऑन अँड ऑफ होणार आहे. तर तुम्हाला आता मी दाखवतो. इकडे जर आपण बसलो बेडवरती, तर हो, AC एकदम चांगल्या प्रकारे कूलिंग एकदम सुपरफास्ट आहे. कारण हा 2 टनचा AC आहे, आणि ह्याची रेटिंग पण 5 स्टार आहे. तर कूलिंग एकदम चांगल्या प्रकारे येते. असं बाहेर आणि आतमध्ये लगेच फरक जाणवणार की बाबा हा AC रूम आहे, आणि बाहेर आपले नॅचरल हवा आहे. आता कूलिंग इकडे तर बघा, ACच्या जवळ आहे तर कूलिंग एकदम सुंदर, एकदम छान थंड एकदम. आणि इथेपर्यंत पण कूलिंग आहे बघा. म्हणजे 1 2 3 4th बेड जो आपला लागला आहे, ते आपला 4th बेड लागला. इकडे 2nd 3rd आणि इकडे 1st बेड लागेल आपला. तर कूलिंग एकदम छान प्रकारे झालं आहे. तर मी तुम्हाला सांगेल आता की जर तुम्ही ACसाठी इन्व्हेस्टमेंट करताय तर तो वर्थ आहे. म्हणजे ACसाठी पैसे देणं तुम्हाला आवडेल, की तुम्ही म्हणाल की हो बाबा, पैसे जे आपण दिले त्याला क्वालिटी आहे. कारण हवा पण एकदम सुंदर, एकदम फटाफट एकदम थंड रूम केला आहे यांनी, आणि एकदम छान प्रकारे रूम थंड झाला आहे व्यवस्थित. तर आता मी तुमच्यासमोरच ही AC बंद करतो. बाकी सर्व बघा तसंच केलेलं आहे. आणि आपण आता वाजले किती बघा, आता 4 वाजायला 10 मिनटं आहेत. आता मम्मी आणि काजल खाली रेस्ट करतात, जरा दुपारचे झोपले आहेत. त्यांना मी थोड्या वेळाने वरती घेऊन येईल, आणि हे सर्व पॅक बंद असल्यावरती त्यांनाच कळेल की हा रूम AC होता का नॉन AC. पण आता आपण AC बंद करतो बघा. ह्याचं बटन आपण खाली दिलेलं आहे. ठीक आहे, तर आवाज बंद झाला असेल, तुम्हाला माहिती पडला असेल. तर इकडे AC आपला बंद झालेला आहे. आणि आता इकडे आपण लाईट्स ऑफ करून सर्व जाऊया. आणि इकडे मिरर पण एक बघा छान वाटतं, तुम्ही इकडे उभे राहून पण सर्व बघू शकता. तर हे स्मॉल अपडेट्स, ॲक्च्युली हे स्मॉल अपडेट्स नाही, बिग अपडेट्स आहेत. बाकी कॅटल आल्यावरती तुम्हाला सर्व समजेलच. हो, आता आपण आता आपण जेव्हा बघा बाहेर आलो ना, तर आपल्याला लगेच समजते की आतमध्ये कूल एन्व्हायरमेंट आहे, आणि इकडे जरासं गरम आहे. एवढं पण गरम नाही, नॉर्मल आहे. पण आतमध्ये ज्यांना ACची सवय आहे त्यांनी AC रूम घ्या. बापरे, दहीहंडीमध्ये किती भीती वाटत असेल त्यांना चढायला. आता इथे बघा, हे सर्व त्यांनी खाल्लंय. मम्मी बघ, हे आम्ही लावलं होतं ना बर्ड फीडरचं, संपूर्ण त्यांनी खाऊन घेतलं पूर्ण. रक्त रिफिल करायचं आहे.
एक काढूया. इथे बघा आपण लास्ट टाइम आणलं होतं माहिती आहे, हे बर्ड फीडरच्या दुकानातच मिळतं. तर ते आपण आता इकडे फिल करून घेऊया प्रॉपरली. आता तुम्हाला दाखवतो बघा. इकडे आम्ही फीड करतो, इकडे बघा ह्याच्यात भरतोय. आणि तिकडे बघा वरती 2 चिमण्या, तिकडे आता एकच आहे, वाट बघते बघा. म्हणजे त्यांना माहिती आहे इकडे काजल आता जे खायला ठेवतात ते बघा. तिकडे एक आहे आणि तो दुसरा आहे ना, तो पण मी भरतो. हा बाज झाला आहे, अर्धाच बाज झाला. बाज झाला पूर्ण. हा बस बस. ते काय थोडंसं होणार होतं असं. हे बघा झालं व्यवस्थित. आणि आता याला गोल फिरवायचं. हे बघा. आणि तिकडे आता ते स्पॅरो आपले जे वाट बघतात आहेत ना चिमण्या, ते आता खातील असं. इकडे इकडे एक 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 खाल्लं हे खाली होत जाणार. तरी आपण बघा एवढा भरला आहे, स्टिकरच्या जरा वरती भरला आहे बघा. हे कितीला मिळालेलं आपल्याला ते बर्ड फीडर? 200ला काय 180ला काय 200ला हे प्लास्टिकचं मिळालेलं. आणि ते मला वाटतं ते पण तसंच काहीतरी 100-200ला होतं पाकिट. वर चढ पूर्ण. बुब्बू, हे बुब्बू, हा दुसरा बुब्बू. तर कसं वाटतं नवीन चष्मा सोडा. इकडे बघा मी हे सर्व व्यवस्थित पुसून बिसून, असं नाही की बर्ड्स आहे म्हणून आपण कसंही देणार त्यांना. आपल्या जेवढं जमतं तेवढं आपण पुसून बिसून ठेवायचं व्यवस्थित. हे बघा दिसलं. आणि आता ह्याच्यात भरूया आपण. मला वाटतं अजून एक वेळ होईल ते यूज आहे ना. तिकडे बघा आम्ही भरतो बघा कसं. वरती पुनेल लावलं आहे. बस बस. हे बघा तो वरती पुनेल लावला असा आणि खाली बसा ते व्यवस्थित. हे सर्व दाणे भरून टाक कोप्या. जातील ना त्यात? जातील. ते पण भरायचं ना त्याच्यात पण. आणि तुम्ही विचाराल ह्याचा रिस्पॉन्स आहे का, तर भरलं तर रिस्पॉन्स आहेच. कारण हे सेकंड टाइम भरतोय ना. ह्याच्यात पाणी भरलं होतं, पाणी ते त्या गरमीने आटून गेलं. ह्याच्यात भरलं होतं ते संपलं. आता ह्याच्यात येतील बघा खायला सर्व. इव्हनिंग स्नॅक्स आमचं बरोबर. चला आता मी नवीन बिझनेसमध्ये उतरतो आहे, केळीचा बिझनेस. आणि आमच्याकडे तुम्हाला लिमिटेड केळी मिळणार बघा. बघा चिक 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 चिक. हे बघा केळी, आमच्या झाडाची केळी. हे बघा केळी, ओरिजिनल केळी. किती खाणार आहेस तू केळी? मी सगळे. हे असं पकडा चिक पडेल ते सर्व हातावर. काय? हा ह्यांच्या हाता लागला. हा काय बाई, हो ठेवून ना तिथे. मग ठेवा तिकडेच. राहू दे तिकडे. काकी पिकणार कशी? काय कशी पिकायची? कलर मारायची. नमस्ते सर्वांना आणि गुड मॉर्निंग. तुम्ही विचाराल आता मी कुठे चाललो आहे. तर आता आपलं जे ऑफिशियल काम करून घ्यायचं आहे सर्व आपल्या होमस्टेचं, ते मी करायला चाललो आहे. काय काय प्रोसिजर्स लागतात, कसे कसे होतात ते मी तुम्हाला सर्व एक्सप्लेन करेल. चला आता आपण जरा पटकन जाऊन येऊया. आणि ऑफिशियल जेवढे काम आहेत ना, आता कसे आपले होमस्टेची पण सुट्टी आहे ना, म्हणजे आता बुकिंग नाही, तर आपण तोपर्यंत हे सर्व काम करून घेऊया. एक गोष्ट विसरलो, जी आय गेस सर्वांनीच केली पाहिजे, नाहीतर ते आपल्याला बाहेरून विकत घ्यायला लागते. आता कसं मला 2-2.5 तास तर लागणार जाऊन येऊन सर्व प्रोसिजर करून. 3-3.5 तास पण लागू शकतात. म्हणून आपल्या घरातलं पाणी घेऊन जाऊया, म्हणजे कधीही मध्ये लागलं तर पिऊ शकतो ना आपण. बुबू येते का? तर बघा जाऊन मी परत आलो. किती तास झाले मला? 2 तास झाले. आता परत मम्मीला घेऊन चाललो, कारण मम्मीची सिग्नेचर लागेल ना तिकडे, आणि मम्मीशिवाय सर्व काम होऊ नाही शकत. तर तुम्हाला अजून एक दाखवतो. आता गेलो होतो ग्रामपंचायतीचा NOC आणला. आणि आता ते जे प्रोसिजरला दिलं होतं त्यासाठी अजून एक मम्मीची सही लागणार आहे. तर मम्मीला तर घ्यायला आलो परत. आता बघा आमची नेक्स्ट जी बुकिंग असेल ती अजून खूप वेळ आहे, एक आठवडा तरी आहे. त्या अगोदर सर्व हे कामं आपण आटपून घेऊया. रिक्वेस्ट तर मी ऑलरेडी दिली होती, पण रिक्वेस्टला कसं टाईम लागतं, व्हिजिटला माणसं येतात, तर सर्व त्या गोष्टीला खूप टाईम लागतं. जे काय प्रोसिजर आहे मी तुम्हाला नंतर हे सर्व एक्सप्लेन करेल. आता सध्या मम्मीला घेऊन जातो. चल तोंड बांध व्यवस्थित. यासाठी मम्मीला पहिलंच नेला पाहिजे होतं मी, पण ते कसं ऑलरेडी तिकडे पेपर काम मी चालू केलेलं आहे. आता फक्त तुला तिकडे जाऊन सही करायची.
आणि ती कसं समोर समोर सही करायला लागते ना. घेऊन आला असता तर बरं झालं असतं. नाही ते समोरच त्यांच्या ऑफिसरच्या समोर सही करायला लागते. हां चल जाऊया. आता माझं झालं इथलं काम. तर बघा आम्ही आत्ता आलो घरी. किती वाजता गेलेलो मम्मी मी? 12 वाजता 11:30 12ला गेलेलो ना. आता तुम्ही टायमिंग बघा किती वाजले. संध्याकाळचे 5 वाजले आहेत. नशीब मम्मीला मी सेकंड राऊंडला गेला तेवढी मम्मी जेवली बिवली तरी. माझा काय जेवणाचा आत्ता पत्ता नाही बघा. पण काम कसं एका फेरीत झाला ते बरं झालं ना. मम्मीची सही घेतली, 200 रुपयाचा बॉन्ड पेपर आणि आता एक एवढी सर्व बुक टाईप दिलं आहे ते. सर्व गाईडलाईन्स किती रूम्स आहेत काय आहे ते सर्व आता डिटेल भरायचे आहेत ना. चला तुम्हाला पण दाखवूया सर्व सोबतच. हा ब्लॉग बघा तुम्हाला लेट येणार त्याचं कारण तुम्हाला माहिती आहे की आज पूर्ण दिवस माझा डॉक्युमेंट्समध्येच गेला. बघा इकडे सर्व डॉक्युमेंट्स आहेत आणि मेन तुम्हाला सांगतो शॉर्टमध्ये तुम्हाला हे सांगतो की मार्चमध्ये सिल्वर रूमसाठी कोणते डेट्स अवेलेबल आहे. सिल्वर रूम म्हणजे पाठचा रूम त्याचे चार्जेस आहे 3 माणसासाठी 1700 रुपये 1700 रुपीज. त्याचे डेट्स अवेलेबल डेट सांगतो 1, 2, 3, 7 आणि 10 पासून पूर्ण महिना अवेलेबल आहे. म्हणजे सिल्वर रूम पूर्ण अवेलेबल आहे आणि गोल्डन रूमचे अवेलेबल डेट सांगतो 3, 9, 10 आणि 19 पासून ते 28 पर्यंत हे गोल्डन रूमचे डेट्स अवेलेबल आहे. त्यासोबतच बघा इकडे एवढं लायसन्स काढण्यासाठी होमस्टेचं पण लायसन्स असतो त्यासाठी बघा एवढे सर्व डॉक्युमेंट्स एवढं सर्व त्यांनी पूर्ण बुक दिलेलं आहे. हे आपल्याला त्या सोयीनुसार म्हणजे वाचायचं आहे आणि जे जे डॉक्युमेंट्स पाहिजे ते द्यायचे आहेत. त्यातले शेजाऱ्यांचे पण 2 लागतात आणि त्यासोबत इकडे 5,000 रुपये लायसन्सची फीस आहे 5 वर्षासाठी. ठीक आहे आणि आपल्या ग्रामपंचायतीची 1,000 रुपये वर्षाची म्हणजे 5-5 वर्षाची एकत्र भरलीच ना तर 5,000 रुपये गव्हर्नमेंटला, महाराष्ट्र पर्यटन विकास महामंडळाला आणि 5,000 रुपये आपल्या ग्रामपंचायतीला लायसन्ससाठी. म्हणजे 10,000 रुपये लागतील 5 वर्षाला. ठीक आहे. त्यासोबतच खूप आहे खोल्यांचे भाड्या किती, तुम्ही जेवण देणार आहे का, 7-12 लागणार आहे आणि खूप काय काय लागणार आहे. खाद्यपदार्थ काय काय देणार आहे हे सर्व आणि त्यासोबत तुझं लाईट बिल पाणी बिल ते सर्व लागणार आहे. आणि हे सर्व बघा पूर्ण फॉर्म असं भरून द्यायला लागतो त्यांना आणि मग सबमिट करायचं.